मित्रांनो तुमचं स्वागत आहे. शुभ सकाळ कधीच झालेली आहे. तर आजच्या आपल्या डेली ब्लॉग मध्ये आणि कोकणीचे चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजचा फंक्शन जो आहे तो आता तिकडे तुम्हाला समजेलच, मी दाखवेन डेकोरेशन झाल्यावर. आणि ही जी आपली गँग आहे जी आता उठते हळूहळू, तर बघूया आपण तिकडे डेकोरेशन होऊ दे, मग तिकडे जाऊया, दाखवेल, मग समजेल तुम्हाला कसला फंक्शन नक्कीच. तर चल आता थोडी आवरावर चालू आहे, नंतर आपण डायरेक्ट आपल्या हॉलच्या इथं डेकोरेशन दाखवू. तर मित्रांनो हे बघा डेकोरेशन, आपला भावा आकाश भावा, ह्याच्या डिस्क्रिप्शन मध्ये कॉन्टॅक्ट नंबर आहे, एक नंबर गेले, त्याचे मित्र सगळे आहेत. अजून याच्या मागे लाईट वगैरे आल्यावर अजून दिसेल. समजलंच असेल काय डेटाच्या घरात आलेला पाळ आहे. डेटाच्या घरात आणलाय. भाड्याने दिले 4,000. लाईट लावलं दाखवतो. तर मित्रांनो डेकोरेशन झालेलं आहे बघा, पाठीमागे एकदम छान असं बघा डेकोरेशन बघा. डेकोरेशन अजून इकडे थोडंसं कोण आहे तर कोणीतरी येणार, कोणीतरी मी येणार इथं. तर चला डेकोरेशन झालंय, आता आपण रेडी होऊन येऊ आणि भेटूया. बघा सगळे चेअर वगैरे लावले, तिकडे नाश्ता काउंटर पण आणि इकडे सगळं चालू आहे. कम्प्लीट झालं तुम्हाला दिसेल, स्टार्टिंग मध्येच ठेवतोय, तुम्हाला दाखवतो ब्लॉग मध्ये. चला तर जेवून येईल, असंच ये डान्स. अरे डेकोरेशन रेडी झालं आणि बघा इथे असं गेलं बोल ना. बघितलंय मी, ऋतू ताई, कम्फर्टेबल बसेल ताई, ताई. ते हे डायलॉग आहे. हाँ बोले गलती हो गई. ते नाही दयासारखं. हाँ माँ टप्पू के पापा. काय बोलायचं, काय पण असंच बोलू. कैसी हो. काय बोलायचं? चला पप्पा चला हो, चला नंतर येऊ, चला. त्याला कोण लावलंय खाली पाय दिसतो. पेढा झालाय सा खाऊन आता. नीट बस. झालं ना. आऊ चल. एवढं घेऊन बसेल. चाळीतली गँग आली, आमच्या चाळीतली गँग. हे बघा, मग आम्ही हे रियानला नाही आणलं, आणायचं ना. चाळीतली गँग थोडी मिक्स आहे.
ही मानवची मम्मी बघा, मानवची मम्मी हे बघा, मानवची मम्मी बघा. ब्लॉग मध्ये येत नाहीत. तिकडे मामी पाठी उभे आहेत. नंतर तिला विचारलं कसं एक्सपिरियन्स. मला पण विचार काय बोललाय. एक फोटोग्राफर, एक व्हिडिओग्राफर. आम्ही ऑर्डर घेऊ. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन मध्ये आमच्या दोघांचा नंबर टाका. इकडे एक राधा आहे, कृष्ण आहेत, तिकडे पण आहेत. हे मस्त वाटतं. मामी पाया पडते ती काय. मामी पाया पडते काय. हो मामी पाया पडते. गाडी चालू आहे. मी नाही गाडी. कशा पाहिजे. आम्ही उभे राहा झालं की जमा करते काय. मस्त जमा करते. पिशवीच मला ठेवलं बाई. पिशवी देतो बाजूला. काही वाट बघते आता कुठली येते जमा करते लगेच. इकडे पेढ्याचं ताट आमच्या पिल्लू उचलतोय. रेडी पोझिशन. साड्या किती कलेक्शन जरा बोल ना. रेडी पोझिशन मध्ये ताई आता. स्माइल. हा फोटो हे साईडला साईड रुपयाला बघतोय थांबा. रुपयाला स्माइल चीज थँक्यू. आता दादा आहे ना. मला काय जमा ताई कैसा लग रहा है भाई. तो काय बोलतो. क्या बन गया भाई. बाबा बनतो. बाबा बनतो बाबा. हा तुम्ही आणि सगळे काका. लहानापासून भावापासून हा नवऱ्यापासून आता फायनली बाबा. मी वाट बघते कधी येणार तेव्हा आला. अरे केळी दे मला. नारळ दे नारळ. नारळ. फर्स्ट नारळ केळी. मग केळी. हा माझ्या पिल्लूसाठी ठेवते जमा करून. बाय बाय ते काढ पाय. ते आण दे. घे बघ. थांब आता मी पाठ. रवी मानव दोन्ही पण. मानव हे मानव डबल तुम्हाला डबल देणार मी. ए भाई हे देख हे चरणची मम्मी आले. आहे का ते बघ कोण आले. पाठी बघ चरण मामाची मम्मी आले. तो पेढा. मामीला विचारता. पहिला मामीने खायचा असतो. मामीला बरवला का तू. हा कृष्ण बनलेला ना तू. मग तिथं बस जा बाजूला भेटेल बघ. तिथं बाजूला बसला भेटेल तर. मी बोलतो म्हणा नाही आम्ही मार्केटमध्ये आता जातो आणि आम्ही विकायला बसतो बाय. हे जे चांगलं ताई आहे ना ताई मस्त. कोण पेढा. कोण मागतोय. ते मागं ठेवते. अच्छा म्हणजे ताट त्या साईडला टाक. कृष्णाच्या पाठी. मम्मी आले म्हणून बोलावं. मोबाईल हातात घेऊन बाई व्हिडिओ शूट करायला घेतल्या. अरे तू दिलाच होतं. मम्मी रे मम्मा. कॉंग्रॅच्युलेशनला ठेवायला. गरम झाले रे. पेढा मामीने घेतला. थांब. अरे
वरती गेला. कोणता पाहिजे? अरे याला उभं राहतो. हा बर्फी. थांबते ना. बर्फी बोले तो क्या होता है? बर्फी बोले तो हाँ लड़की है ना मुलगी. हे ठेव. अभी ये उभा राहतो उभा. बाय बाय थोडं तिथे. ओ भाई सब लड़की वाला ही आया टाळ्या क्लॅप कर ना यार. अरे क्लॅप कर. टाळ्या टाळ्या. सोबत तो पेढा उचलून. दोन्ही वेळा मुलगी आहे ना मुलगी आहे. हे काकीचा ब्लॉग होतो काकी. ते हळद कुंकू कुठे ते? हे माझ्या पायावर का पडते. हा आता आपलं काकी स्पेशल आहे. हा की येते ना. टाकी येतात काय? एक्सप्रेस आहे. हा आता बघ इकडं. ते आता असं असं खोल ना चरण पत्त्यांसारखं. तिथे ओपन कर ना सगळं असे असे पसरव. आणि ह्याला वरती कर कोणाला पहिलं सांगायचं ना आता काढला व्हिडिओ का डिलीट करायला. ए राहू दे चल एवढं तर कळत आहे. हा हा 2 मिळणार नाही सांग. कुठं पण काढ. इकडे बघ काकी. हा क्रेझी क्रेझी. आणि का पाया ताट घेऊन आहे. परत त्याला दिले ना. ते मामीने खायचं असतं तू नाही. का मामी काय आपलीच आहे मामी का. येत आमच्या घरच्या आता वहिनीनं ओळख करून नाही. काम करूया. माझी बायको. आणि मीचा नवरा. ताई पूर्ण मस्त सगळ्यांना सॉर्ट करून देते. कोण काय आहे की नाही. कष्ट आहे कष्ट आहे. आत्या आत्या आहे मम्मीच आहे. आणि काय? कसं वाटतं कसं वाटतं कसं वाटतं. एकदम अति सुंदर. फर्स्ट क्लास. पाण्याला लवकर. चांगले कुठले. सगळे काका. मी शाहरुख आहे भाई. मी वाईट आहे. आपका क्या कहना है. ऐसा आहे काय. हे बघा हे जेवढे व्हिडिओ ते बघा. यो
पहिला ये हम भी पापकी आम्ही पण पापकी करू नवीन घेऊ ले या. हे व्हाईट कलर बस कर नाही यार मित्रांनो ही जी मिठाई आहे ही घरी जायला पाहिजे ना आणि हे कोणाच्या पोटात जात आहे बघा ही आईच्या गावात हा पाठवून एक एक काढतोय हा शिवचं पण बेकार हा हे वर्जन बेकार आहे रे हा ए इधर भी थोड़ा सा दे बच्चे फिर मैं अपन ये देता हा काय बोलतो माहिती आहे का आता एक फोडलीच पण सगळं खायला नाही. ते घेऊन चले फोटो इथं येते ग्रीन है एकदम मुबारक कितने नंबर का मैं आणि जय श्रीराम रे साला फिनिश काय म्हणताय मस्त फिनिश हा घेऊन या तेरे को चाहिए क्या नाश्ते का टेबल लगाया और किसी को आना है चलो आए गरम गरम निकल त्याला पण नाही भावा पाहिजे का पाहिजे का गरम गरम भाई गरम चाहिए तुला पाहिजे का विचारतोय गरम है भाई ले इससे भी गरम है क्या अरे हाँ ये अच्छे हैं मस्त टेस्टी अब काय मग ये समोसा निकालो ये भाई करून नाही जात. ए भाई समोसा निकालो भाई अपने भाई को समोसा निकालो भाई काय कलर लागलाय काय पाहिजे आम्ही पाणी पाहिजे देखिए खा भाई खा ए भाई समोसा खाया नको भावा तुम्ही खावा माझं पोट भरलं पाहिजे हे पोट भरलं आमचं पोट हे पोट भरलं आमचं पोट भरलं तो बोलला नसताना तसं नसतं केलं पण तो बोलला ना मग असं आपण वाटतंय पोट बंद करून बसणारी माणसाकडे जायला लागत नाही तू घेशील का? मी आलो. केलं पाहिजे तुझंच आहे किती खाल्ले 5 का 6 समोसा त्याने खाल्ला समोसे खाल्ले मामा घेतलंय तर मित्रांनो आजचा जो आपला डोहाळे जेवणचा व्लॉग आहे जो झालेला आहे तो फायनली रिव्ह्यू झालेला आहे तुमच्यासमोर पण तर गुड न्यूज लवकरच कळेल आपल्याला तर कसा वाटला आजचा हा व्लॉग थोडाफार मजेशीर मस्त मजाक कसं काय वगैरे सेलिब्रेशन झालेलं आहे व्यवस्थित असं तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा लाईक शेअर आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इंस्टा फेसबुकला पण फॉलो करा
तर भेटू उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.